आगे ले मुंबई के असली भाईलों क्या असली भाईलों आने लो जे सांगितलं ते लक्षात आला पाहिजे, नाहीतर आतमध्ये तुला लाठीची मसाज. चांगले लोकांना तुम्ही देतो सिक्युरिटी, राणा झाला की सुरू तुमचा दादा की टाकी वर्दी. बघून होतो गर्दी कमी पडतात गली गली आपल्या घरी घरी. 24 तास करता तुम्ही चौकशी, आता बरोबर तुम्हाला सांगणार आहे मी. हा मुंबई हा कुणाचा बापाचा नाही, कुठं दत्तिंग पटेल इकडे दाखवायचा नाही. काय शानपती केला तर कानपटी चेक, माझा एम कधी चुकत नाही. टार्गेट इज डेड, घेऊन किती रेस करतो प्रॉब्लेम ना फिक्स. एन्काउंटर केस क्लोज कशाला अरेस्ट, किती लोक आले किती लोक गेले पण इकडे राज कोण करतो? मुंबई पोलीस. मुंबई शहर है ये, बच के दूर रहना पे, जो तेरे साथ है यहाँ वो भी जानलेवा है. मुंबई शहर है ये, बाप कौन है जान ले, अपनी कहानियाँ पढ़ न्यूज़पेपर के पन्नों पे. इकडे राज कोण करतो? मुंबई पोलीस. साहब छोड़ दो, साहब छोड़ दो. छोड़ दिया, चल. कसं काही माझा मुंबई गुन्हेगिरी रत्नागिरी इकडे करायचं नाही. केला क्राईम वर आला तुझा टाइम, मग काय बघत भाई बी रेडी टू डाय. कसं काही माझा मुंबई गुन्हेगिरी रत्नागिरी इकडे करायचं नाही. केला क्राईम वर आला तुझा टाइम, मग काय बघत भाई बी रेडी टू डाय. अब हम दोनों का प्रॉमिस भूल रहे हैं, एक दूसरे का पीठ पीछे नहीं मारने का. तो सामने से मारेगा. सबकी वाट लगाने आ गेले मुंबई.